मसनवट आहे म्हणे, तिथं जाऊन यायचं म्हणे. अरे भूत जर लागलं ना म्हणे, चांगल्या चांगल्याला पळायला लावतं म्हणे, भूतच नसतं म्हणे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला घाबरवण्यासाठी घेऊन आलो आहेत एक हॉरर पॉडकास्ट. तर आजचे आपले गेस्ट आहे निवृत्ती उत्तमराव बोकन, म्हणजेच माझे पप्पा. तर चला आपण जाऊया आजच्या पॉडकास्टमध्ये. तर पप्पा, आज कोणती गोष्ट सांगून आपल्याला घाबरवणार आहात? आज पैज म्हणजे काय असतं आणि पैज केव्हा आणि कशी लावल्या जायची, तर 1980 ते 1995 पर्यंत या काळामध्ये पैज हा प्रकार चालायचा. पैज म्हणजे पैसे दिले जायचे आणि अवघड काम त्या ठिकाणी केलं जायचं. तर त्या काळामध्ये मी जवळपास 10-12 वर्षाचा होतो आणि मामाचं गाव संकनपुरी या ठिकाणी आम्ही जायचो. मामाचं गाव म्हणजे सगळ्यालाच प्रिय असतं, तो भाग वेगळा असतो. परंतु मामाचं गाव म्हटलं की त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी आल्या. खेळणं आलं, बागडणं आलं, भांडणं आले, दोस्ती आली, मैत्री आली, सगळ्या गोष्टी. तर माझ्याबरोबर बंडू मामा पण राहायचे, कारण त्यांची मावशी त्या संकनपुरीला होती आणि बंडू मामा आणि मी संकनपुरीला मामाकडे गेलो. असे उन्हाळ्याचे दिवस होते. सर्वजण असे रोज रात्री बाहेर बसायचे. खेड्यामध्ये खेडंगाव असल्यामुळे त्या ठिकाणी लाईट वगैरे नसायची. मग लोक आपले कंदील लावून कंदील राहायचा, म्हणजे लोखंडी असं पात्र राहायचं. त्याला एक वात राहायची चपटी अशी 2 बोटाची आणि मध्यभागी काच राहायचा आणि त्याला चारी बाजूनं जाळी राहायची आणि त्याच्यामध्ये तो काच व्यवस्थितरित्या फिट केला जायचा, तो कंदील. मग ते कंदील घेऊन लोकं पूर्ण गावामध्ये फिरायचे रात्रीच्या वेळेला. समजा काही कार्यक्रम, लग्न वगैरे असलं किंवा मग बत्ती असायची, ती गॅस बत्ती याच्यावर चालायची, रॉकेलवर चालायची. तर त्याला मेंथल नावाचं एक कपड्याचं कॉईल राहायचं, जाळी राहायची आणि त्या जाळीला शिलगवलं जायचं. असे सर्वजण उन्हाळ्यामध्ये बाहेर बसायचे. बाहेर बसल्यानंतर मग लोकं पैजा लावायचे रिकाम्या वेळामध्ये. दिवसभर शेतामध्ये काम करून यायचे थकून भागून आणि मग उन्हाळ्याच्या गरमीमध्ये सर्वचे सर्व असे बसलेले राहायचे. मार्च-एप्रिल महिना सुरू झालेला होता. नेमकीच होळी जवळ आलेली होती. तर होळी सण पौर्णिमेला असतो. तर ते माझ्या मते त्या दिवशी शनिवारची होळी होती, पौर्णिमा. तर मग ते सगळेजण आम्ही असे बसलेलो, लहान मोठे सगळेजण. ते असं सुताराचा न्हावा असतो. सुतार लोक त्या ठिकाणी लाकडाचं काम करतात. वाकच राहायचं असं फावड्यासारखं छोटंसं आणि समोरून धारदार राहायचं. त्याने ते लाकूड छिलल्या जायचं. त्या वाकसाच्या साह्यानं ते काय करायचे, मेखी, खुट्या, असे जनावरासाठी खुट्या बनवल्या जायच्या, असे एवढ्या लांब लांब 1-1 फुटाच्या. ते खाली टोकदार केल्या जायच्या आणि वरून त्याला बांधल्या जायचं आणि ते जमिनीमध्ये ठोकल्या जायच्या. तर मग ते सगळेजण बसले बसले, लोकांचे डोके कसे सुरू होतील सांगता येत नाही. मग तिथं पैजी लागायच्या. माझ्याबरोबर कुस्ती खेळ, 1000 रुपये देतो, 500 रुपये देतो. त्यावेळेस 1000 रुपये म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली. 100 आणि 200 रुपयेच सगळ्यात मोठी रक्कम होती 80-90च्या काळात आणि 500 रुपये सगळ्यात मोठे. तर मग ते अशा पैजी लागायच्या. तू माझ्याबरोबर कुस्ती खेळ, मी तुला 500 रुपये देतो. कोणी म्हणे 100 रुपये देतो. फलाण्याबरोबर कुस्ती खेळ, मी 200 रुपये देतो. अशा पैज लागायच्या. मग त्या पैज अशाच चालता चालता त्यामध्ये 2-3 जण पहिलवान होते. पहिलवान म्हणजे ते पहिलवानकीच करायचे गावामध्ये. जवळपास 10-12 खेड्यामध्ये आखाडे राहायचे आणि कुस्तीचे फड चालायचे आणि गावठी तालीम. दूध प्यायचे, म्हशी राहायच्या, शेळ्या राहायच्या, दूध प्यायचं, तालीम मारायची आणि पहिलवानकी करायची. काही काही जण नुसते कुस्त्याच करायचे, फडं गाजवायचे. म्हणजे ज्या गावात 10 किलोमीटर जरी कुस्तीचं नाव बॅनर लागलेलं असलं किंवा त्यावेळेस नुसतं निरोप जरी मिळाला व या खरपुडीला कुस्तीचं फळ आहे या 8 दिवसामध्ये, की लोक तयारीला लागायचे. मग ते गावामध्ये हलगी गिलगी वाजायचे, फड चालायचे, रात्रभर तालीम चालायची आणि कुस्तीचा डाव रंगायचा. पण त्या दिवशी काय झालं की बसल्या बसल्या एक जणाच्या डोक्यात आलं. ते म्हणे भूतच नसतं म्हणे, दुसरा म्हणे असतं म्हणे.
त्यात एक जण पहिलवान होता. ते म्हणे काही सांगता म्हणे, कशाचं भूतन कशाचं काय म्हणे, हे भूत नसतंच म्हणे. मग ते दोघं तिघं जण म्हणे, तुला काय माहिती म्हणे, नुसतं मसाडासारखा झाला म्हणे, तुला काय भूत कळतं का म्हणे. अरे भूत जर लागलं ना म्हणे, चांगल्या चांगल्याला पळायला लावतं म्हणे. ते म्हणे बरं, मी जर तुम्ही म्हणाल तिथं जाऊन आलो तर दुसरं लगेच म्हणे, आपल्या मारुती मंदिराच्या पाठीमागं मसानवट आहे म्हणे, तिथं जाऊन यायचं म्हणे. ते म्हणे लगेच, नाही नाही म्हणे, तर लगेच नाही, परवाच्या दिवशी पौर्णिमा आहे म्हणे होळीची, तू जाऊन यायचं म्हणे. ते म्हणे हा लागली शर्त. म्हणे केवढ्याची. एक जण म्हणे हे माझे 100, दुसरा म्हणतो हे माझे 200, तिसरा म्हणतो माझे 400. असे करून करून 1000-1200 रुपये जमा झाले. ते पैसे जमा झाले. मग आता ते म्हणे तू जाऊन येशील त्याचं प्रूफ काय म्हणे, तू जाऊन आल्याचं प्रूफ काय म्हणे. ते सुतार भारी होता. ते म्हणे मी मेघ तयार करून देतो म्हणे, 1.5 फुटाची. मेघ म्हणजे लाकडाची अशी धारदार टोकदार लाकूड छिल्लेलं राहतं आणि त्याला वरती असं खाच्या मारलेलं राहतं. तो जनावराला बांधण्यासाठी असतं वरचं टोक, आणि खाली ते जमिनीमध्ये जवळपास 9 इंच जमिनीत टाकलं जातं खुट्यासारखं. त्याला खुटात. ते म्हणे मी मेघ तयार करून देतो, तू ते खुटं तिथं स्मशानभूमीत मारून यायचं म्हणे. ते म्हणे झालं म्हणे तयार. त्याला काय म्हणे, खुटा ठोकायचा म्हणे, पण पैसे म्हणे आलो कीच घेईन म्हणे. ते समोरचा म्हणे मी जबाबदार म्हणे. ते पाटील होतं. ते म्हणे मी जबाबदारी घेतो म्हणे. तो हे पैसे म्हणे 1200 रुपये जमा झालेले माझ्याकडून घ्यायचे म्हणे. तू फक्त मेघ ठोकून यायची, आम्ही सकाळी जाऊन पाहणार म्हणे. ते म्हणे झालं डन म्हणे, मी शब्दावर पक्का म्हणे. म्हणे हो, या सुताराने आपल्या मेखी तयार करून ठेवल्या म्हणे, एकच मेघ मारून यायचे. आणि पूर्वीचे लोक धोतर घालायचे. धोतर नऊवारी राहायचं, लांबलचक, बघायचं काम नाही. आता हे आलं याचं पौर्णिमेचा दिवस, सकाळी सगळेजण तयारीला लागले म्हणे आज मेघ ठोकणार आहे म्हणे माधू, आणि लय पहिलवान आहे म्हणे, आज म्हणे त्याची कसोटीच बघायची म्हणे. म्हणे ठीक आहे. मग संध्याकाळी ते लेझिम वगैरे सगळं झालं. 12 वाजता जायची बोली. रात्रभर लेझिम वगैरे जागरण करायचं ना. मग मेघ ठोकायची, जागला गेला पाहिजे ना माणूस. मग रात्रभर लेझिम, ते हलगी वाजवणारा हलगी वाजवत जोरजोरात धिंगाणा रात्रभर. आणि मग ते होळी आलेली जवळ. मग दिवसभर ते पुरणाच्या पोळ्या वगैरे झाल्या, सगळं झालं. आणि रात्री ते तयारी, होळी मारुती मंदिरासमोर होळी पेटलेली. होळीची आज म्हणजे त्या होळीपाशी काय राहायचं की प्रत्येक गावातला घरोघरातला माणूस त्या होळीपाशी राखण राहायचा, की त्या होळीतला विस्तू बाहेरगावच्या माणसांनी चोरून नेऊ नये म्हणून. त्याच्यावर रक्षण करण्यासाठी चौकडून रात्रभर गावातल्या लोकांनी बसायचं, रात्रभर जागायचं त्या होळीभोवती, की आपलं म्हणजे ते त्या गावाचं वैभव असायचं. ती राख जी होळीची ती त्या ठिकाणी वैभव मानलं जायचं. मग तिचं प्रत्येकाने रक्षण करायचं. मग लहान मोठे सगळ्यांनी रात्रभर जागून ती होळी सकाळपर्यंत रक्षण करायचं. मग आता हे काय झालं की 12 वाजता माधूचा बारी आली. बघ, त्यांनी आपलं ते सगळ्या जणांनी बोलवलं. म्हणे हे बघ माधू म्हणे, तुला ही मेघ आणि तू आता बघ म्हणे 12 वाजलेत, चंद्र डोक्यावर आलाय म्हणे, तू जायचं आणि तुझा शब्द पाळायचा म्हणे. हे तुझे 1200 रुपये शामराव पाटलाकडे जमा म्हणे. माधून आपले उचलली, मेघ गेला घेऊन गेला. मशानामध्ये ते पौर्णिमेची रात्र. पण जशी मेघ ठोकली, चंद्रप्रकाश होता, सगळं होतं, पण त्या घाई गडबडीत काय झालं की त्याच्याकडून ते ठोकता ठोकता धोत्राचा पदर त्या मेखीबरोबर आतमध्ये ठोकले गेलं, अडकलं. मग ते आता याला वाटलं आपलं काम झालंय, निघायचंय. मग ते चंद्रप्रकाश जरी होता तरी त्याला ते घाई लक्षात आलं नाही. तसंच धोतर त्याच्यामध्ये गुंतलं गेलं, ठोकण्यामध्ये गुंतल्या गेलं. मग हा जसा उठला निघायला की त्याला ते धोतराचा झटका बसला. तसं ते झटका बसला धोत्राला, तसं याला भास काय झाला की आपल्याला पाठीमागं कोणीतरी ओढलं, भूतानी धरलं.
तसंच जागेवर पडलं. जागेवर पडलं त्याला ते काही सुधारलं नाही की आपल्याला 100% भूतांनी धरलं. मग त्याच्या ते डोक्यातनं आलं नाही किंवा आपण मेघ ठोकताना आपलं धोतर त्याच्यात अटकलं, आपण त्या धोतरासह ठोकली, काहीच त्याच्या म्हणजे माणूस घाई गडबडीत राहतो ना. आणि मग ते गुंतल्यामुळं काय झालं की त्याला ते धास्ती वाटली की 100% आपल्याला धरलं भूताने. जसं धरलं तसंच तो जागेवर पडलं. जागेवर पडला. सकाळी लोक म्हणे माधू कुठे, माधू कुठे. घरी गेले त्याच्या, म्हणे माधू कुठे. ते म्हणे रात्री तुमच्याबरोबरच होतं म्हणे सुताराचे तिथं. मग सगळे सगळे पळाले. कुठं? मारुती मंदिराच्या पाठीमागं त्या मशानभूमीमध्ये. पाहतेत तर माधू जागेवर निस्तेज पडलेला. त्याचे डोळे गिळे सगळे उघडे भाम जशाला तसेच. अरे म्हणे याला सुचलंच कसं नाही म्हणे. एवढं चंद्रप्रकाश होता, सगळं होतं, याला धोतर कसं दिसलं नाही म्हणे. भानगड काय? ते संकल्पना कशी किंवा भूत हे मानवी शरीराला मेंदू क्रिया करतो की बुवा आता आपल्याला धरलं. आणि त्या धास्तीनं तर त्या ठिकाणी पडल्याबरोबर गतप्राण झाला. धिप्पाड शरीर होतं, पैलवानकी करायचं, सगळं करायचं, परंतु त्या भीतीमुळं तो त्या ठिकाणी मारल्या गेला. मग ह्या अशा पैजी वगैरे पूर्वीच्या काळामध्ये लागायच्या. आता त्या बंद झालेल्या आहेत आणि ते प्रकार बंद झाले जवळपास. पण भूत ही संकल्पना आजही माणसाच्या डोक्यामध्ये घर करून आहे. आपण समजा एखाद्या रस्त्यावर एकटे जर चालत असलो तरी आपल्याला ते भास होतं. कधी कधी असं वाटतं की आपलं कोणतरी पिछा करते, मागं वळून पाहिलं तर कोणीच दिसत नाही. किंवा कधी कधी मोठमोठाले फोकस जरी असले तर आपली सावली त्या फोकसमधून चालताना पुढं मागं हालचाल झाल्यासारखा भास होतो आणि आपण आपल्याच सावलीला घाबरतो की भूत आलं आहे म्हणून. तर ह्या अशा संकल्पना वेगवेगळ्या आहेत. त्यामुळे घाबरायला नाही पाहिजे, परंतु डेअरिंगही नाही करायला पाहिजे रिकामी, असं माझं एक मत आहे. विनाकारण डेअरिंग नाही करायला पाहिजे की भूत आहे किंवा नाही, ही रिकामी डेअरिंग नको करायला. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा पॉडकास्ट कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच भयानक किंवा भूताच्या गोष्टींचे किंवा ट्रेजर हंट वगैरेचे पॉडकास्ट बघण्यासाठी सबस्क्राईब करा थर्ड आय बाय महेश चॅनलला. तर भेटूया तुम्हाला नेक्स्ट पॉडकास्टमध्ये.